नमस्कार, मी शेफ सिद्धार्थ वडावकर घेऊन आलो एकदा परत आपल्यासाठी सीझन बाय सिद्धार्थचा नवीन एपिसोड. ही रेसिपी जी आहे ती मला जेवढी आवडते तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त माझ्या घरच्यांना आवडते. आणि त्याचं कारण असं आहे की ही रेसिपी आहे थाय करी. जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर जेवायला जातो, माझ्या मुलींना फक्त चायनीज जेवण आवडतं. एशियन रेस्टॉरंटमध्ये गेलं की त्या चायनीज खातात, पण माझ्या आई वडिलांना थाय करी ही खूप आवडली. आणि आता जेव्हा आम्ही बाहेर जातो तेव्हा ते अगदी नेहमी थाय करी खातात. त्यांना ही खूप आवडते आणि आय एम शुअर जेव्हा मी तुम्हाला दाखवीन तुम्हालाही खूप आवडेल. बनवायलाही सोपी आहे, खायला खूप छान आहे. तर आपण बघूया या रेसिपीसाठी काय काय लागतं. ही रेसिपी आपण 2 भागामध्ये डिवाईड केलेली आहे. हे जे आहे हे साहित्य जे आहे ही भाजी आहे जी आपण करीमध्ये घालणार आहोत, आणि हे साहित्य आहे ह्याचा आपण थाय करीची पेस्ट बनवणार आहोत. तर आधी आपण बघूया थाय करीच्या पेस्टला काय लागतंय. आपण घेतलेलं आहे जिरा, धणे आणि काळी मिरी. हे आहे लेमन ग्रास. लेमन ग्रास म्हणजे आपला गवती चहाचा जो खालचा जो पोर्शन असतो तो आहे हा लेमन ग्रास. हे आहे गलंगल. गलंगल म्हणजे थाय प्रकारचं हे एक आलं आहे जे हल्ली आपल्याकडे सगळं मिळतं, खूप सोपं मिळतं. त्याच्याचबरोबर मी आपलं नॉर्मल आलं सुद्धा घेतलेलं आहे. लसूण घेतलं आहे. ही आहेत लिंबाची पानं, ही देखील आपल्याकडे हल्ली मिळतात. त्याच्यानंतर हे आहे बर्ड आय चिली. बर्ड आय चिली म्हणजे पक्ष्याच्या डोळ्याच्या आकाराच्या मिरच्या. या खूप तिखट असतात आणि थाय करीमध्ये ह्याचा खूप उपयोग होतो आणि वापरही देखील होतो. हे आहे बेझिलची पानं. ही थाय बेझिल आहे. ही देखील आपल्याकडे हल्ली मिळतात. आपल्या भाजीवाल्याकडे वगैरे ना हल्ली ते एक थाय मिक्स म्हणून मिळतं. त्या थाय मिक्समध्ये हे सगळे प्रकार जे मी आत्ता दाखवले हे त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर मी घेतलेलं आहे मद्रास कांदे, आणि हे कोथिंबिरीचे देठ आहेत जे मी साफ करून ठेवले. ही कोथिंबिरीची पानं आहेत. आता हे सगळ्याची आपण थाय करीची पेस्ट बनणार आणि त्याच्यामध्ये जी घालणार आहोत आपण भाज्या. मी भोपळा घेतलाय, गाजर घेतलंय, बेबीकॉर्न घेतलंय, ही ग्रीन आणि येल्लो झुकिनी आहेत. ही आहेत वांगी, थाय वांगी. याला पी ओबर्जिन असं म्हणतात. पी म्हणजे वाटाणा, ज्याला पीज म्हणतात. तो हे पी ओबर्जिन ही वांगी आहेत. ही थाय करीमध्ये वापरली जातात. ही नाही मिळाली आणि नाही घातली तरी काही हरकत नाही. हे आहे बॉकचॉय. हे एक लिफी व्हेजिटेबल आहे जे देखील आपल्याकडे हल्ली मिळतं. एखादा टोमॅटो घेतलाय आणि आलं, लसूण, हिरवी मिरची घेतली, त्याची मी पेस्ट बनवणार. करीमध्ये मी थोडंसं लेमन लीफ भाज्यांबरोबर अजून घालणार आहे आणि गवती चहाची जी पानं आहेत ती देखील घालणार. तर ही झाली पेस्टची तयारी. ही त्याच्यात घालणारे भाज्या. त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे नारळाचं दूध. हे मी पॅकेटचं दूध बनवलेलं आहे, जी पावडर मिळते. त्याच्यात पाणी मिक्स करून हे मी दूध बनवलंय. आपण घरी ताजा नारळाचं दूध सुद्धा काढू शकतो आणि वापरू शकतो. चवीपुरतं मीठ आहे आणि तेल आहे. तर सर्वात आधी आपण थाय करीची पेस्ट बनवूया. ही पेस्ट बनवायला आपण आपले जे सुके मसाले आहेत हे एका खलबत्त्यामध्ये जरा कुटून घेऊ. मिक्सरमध्ये मी घालतोय हे आपले छोटे कांदे, लसूण, आलं, कोथिंबिरीचे देठ, कोथिंबीर ची पानं म्हणजे ही बेझिलची पानं. सो हे लेमन ग्रास जे आहे हे मी असं चिरून घेतोय. तसंच हे जे गलंगल आहे हे सुद्धा मी असं रफली कापून घेतो. हे झालं. आता ही लिंबाची पानं आहेत, ही आपण अर्धी करूया अशी. मधला पार्ट काढून टाकूया.
तर वास इतका मस्त आहे. ही लिंबाची जी पानं आहेत ही काफिर लाईम लीव्ज आहेत. काफिर लाईम म्हणजे एक लिंबाचा प्रकार आहे जो थायलंडमध्ये आहे. असा हिरव्या रंगाचा असा मोठा लिंबू आहे. खूप फ्रेग्रंट अशा ह्या लीव्ज आहेत. आपण पेस्ट जी बनवतोय ही ग्रीन पेस्ट बनवतोय, त्यामुळे ह्याच्यामध्ये कोथिंबीरचे देठ वगैरे खूप जास्त आहे. थाय करी रेड पण आपल्याला मिळते. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या न वापरता लाल सुक्या मिरच्या वापरायच्या, ज्या पाण्यामध्ये भिजून ठेवायच्या, आणि बाकी सगळं साहित्य तसंच आहे त्या आपण मिक्सरमधनं पेस्ट करून घ्यायची. त्या लाल मिरच्यांचा रंग जो येतो त्याने ती रेड थाय करी पेस्ट बनते. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतोय आणि आता हे आपण छान वाटून घेणार आहोत. हे बघा, ही आपली ग्रीन थाय करीची पेस्ट तयार झालेली आहे. सो ही मी मातीची कढई घेतलेली आहे, त्याच्यात मी घालणार आहे तेल. आधी आपण ही जी पेस्ट बनवले ही आधी फ्राय करून त्याची करी बनवायला स्टार्ट करतोय. तेल गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये मी ही आपण बनवलेली पेस्ट घालणार आहे. आणि आता ही आपल्याला चांगली परतून घ्यायची. त्यातलं सगळं पाणी रिड्यूस झालं पाहिजे, आटलं पाहिजे. आता हे जरा आटेपर्यंत मी याला झाकण लावून ठेवतोय. मध्ये मध्ये मी ह्याला ढवळत राहणार आहे. जी आपण भाजी काटून ठेवली ती आता शिजवायला घेऊया. हे मी मोठं पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये ती मी तेल टाकलंय गरम करायला. तोपर्यंत मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची एक पेस्ट बनवून घेतो. तेल गरम झाल्यावरती आलू, लसूण, हिरवी मिरची ह्याची पेस्ट घालूया आणि परतायला सुरू करूया. मला वाटतं हे मी या गॅसवरती घालतो. या पेस्ट मधलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे नारळाचं दूध. पातळ दूध आहे हे मी ह्याच्यात घालतोय. आता ह्याला चांगलं मिक्स करून ह्याला परत झाकण लावून हे शिजायला ठेवूया आपण. परतून झाली की आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपल्या कापलेल्या भाज्या. लाल भोपळा, बेबी कॉर्न, गाजर, ही हिरवी आणि पिवळी झुकिनी, आणि आता ह्याला परतायला लागेल. ह्या पेस्टमध्ये आपण अजून जरा फ्लेवरसाठी हे लिंबाचं जे पान आहे हे घालणार आहोत. गवती चहा घालणार आहोत. आणि ह्याला चांगलं उकळून देणार आहोत. याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर ह्याच्यामध्ये बेबी कॉर्नला सर्वात जास्त वेळ लागणार, म्हणून ते मी थोडंसं छोटं केलंय. झुकिनी सर्वात मोठी आहे, पण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे ते शिजून अजून असं छोटं होईल. भोपळा देखील लवकर शिजेल आणि गाजरही त्याचबरोबर शिजेल. तर ही आपली करी जी आहे ही चांगली मिक्स झाली आहे. आता ह्याला एक छान उकळी येऊन दे. थाय करी जेव्हा आपण खातो तेव्हा त्याच्याबरोबर एक जास्मिन राईस सर्व करतात. जास्मिन राईस म्हणजे काय, तो त्याला एक फ्रेग्रन्स असतो, तो एक छान असा फ्लेवरफुल राईस असतो आणि थोडा चिकट भात असतो.
तर आपल्या इकडे जो इंद्रायणी तांदूळ मिळतो किंवा आंबेमोहर जो मिळतो हा या थाई करी बरोबर खूप चांगला जाऊ शकेल. मी इथे थोडासा इंद्रायणी तांदूळ शिजवत ठेवलेला आहे आणि इंद्रायणी तांदूळाच्या पाण्यामध्ये जेव्हा मी ते आधण घातलं त्याच्यामध्ये मी 2-3 हे लेमन ग्रासचे तुकडे घातलेले. आता आपली भाजी चांगली वाफवलेली गेली आहे. आपली भाजी ऑलमोस्ट शिजत आलेली आहे आणि आपली ही करी जी आहे ह्याला देखील छान उकळी आलेली आहे. आता आपण ही करी ह्याच्यामध्ये गाळणार आहोत. हे बघा, आता ही छान आपली करी अशी उकळत आले. आता आपलं जे घट्ट दूध होतं नारळाचं, साधारण 1 वाटी घट्ट दूध मी याच्यात घालणार आहे आता. त्याचबरोबर ही जी थाय वांगी आपण ठेवलेली ती थाय वांगी याच्यात घालणार आहे. ही अशीच घालायची असतात. आपण हा एक जो टोमॅटो ठेवलेला हा टोमॅटो याच्यात असा जाड जाड फोडी करून घालूया. आणि ही जी बॉक चॉयची पानं होती जी साफ करून ठेवलेली आपण, ही अशी याची पानं मी वेगळी करतोय आणि हे देठ आहेत हे असे चिरून घेतोय आणि पानं अशी जाड जाडच चिरणार आहे. ही पानं याच्यात घालूया. याचबरोबर आपण थोडंसं ही बेसिलची पानं आणि कोथिंबीर ही आपण साईडला ठेवलेली ही आपण ह्याच्यामध्ये अशी चिरून घालणार आहोत. आता ह्याला एकदा परत छान मिक्स करूया. आता ही थाय करी आपण व्हेज बनवले. जर वाटलं तर आपण ही प्रॉन्स बरोबर पण बनवू शकतो, चिकन बरोबर बनवू शकतो. तर मी थोडंसं चिकन मॅरिनेशन केलेलं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, मीठ, मिरपूड एवढं फक्त ह्याला लावलं. हे मी आधी व्हेज करी काढून घेतोय. घरी देखील आपल्याकडे असे पाहुणे असले, काही व्हेज असतात काही नॉनव्हेज असतात, त्यावेळेला आपण हे एकदा अशी व्हेज बनवली ती काढून घ्या आणि त्याच्यामध्ये प्रॉन्स घालायचे तर प्रॉन्स घाला किंवा बोनलेस चिकन घाला. आणि चिकन थाय करी आणि प्रॉन्स थाय करीमध्ये देखील भाज्या असतात. त्यामुळे असं नाही आहे की ही व्हेज आहे म्हणूनच भाज्या आहेत. आता ही व्हेज काढून घेतली. हे बोनलेस चिकन मी आता ह्याच्यामध्ये घालणार आणि हे चिकन ह्याच्यामध्ये शिजून दे. आता ही थाय करी तयार झाले. ह्याच्यात एक फायनल स्टेप आहे. थोडंसं लिंबू असं ह्याच्यात मिक्स करूया. एकदा ही टेस्ट करून बघा. जर तुम्हाला वाटलं की ह्याची पेस्ट अजून थोडीशी अशी आपल्या अशा घशाला अशी खवखवते तर त्याच्यासाठी एक चमचाभर गूळ मी कापलेला आहे तो मी ह्याच्यात घालणार आहे. कढी गरम असल्यामुळे तो गूळ लगेच विरघळेल त्याच्यात आणि ही कढी जी आहे ती अशी आपल्या घशात अशी खवखवणार नाही. ही कढी झाले. आपण याची आता प्लेटिंग करूया. हा आपला इंद्रायणी राईस जो आपण बनवलेला आणि ह्याच्याकरता असा तो चिकट आणि असा मऊ भातच लागतो कारण ह्या मऊ भातामध्येच ती कढी खाल्ली जाते. तो मऊ भात सगळी ती कढी शोषून घेतो. हा राईस मी असा इथे ठेवतोय मूद भाताची. ही आपली कढी जी बनलेली आहे आणि या सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित येऊन दे. ही झाली आपली
थाय व्हेजिटेबल ग्रीन करी तयार. तर कशी वाटली तुम्हाला ही थाय करीची रेसिपी? आधी मी चाखून बघतो. होममेड थाय करी पेस्टपासून बनवलेली ही एकदम क्लोजेस्ट टू ओरिजिनल. सो प्लीज तुम्ही करून बघा आणि जर आवडली असली तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्हाला अजून काय काय रेसिपीज बघायला आवडतील.